मालवणी तडका। आज मी तुम्हाला रायत्याची रेसिपी दाखवणार आहे। ते म्हणजे दुधी भोपळ्याचा रायता। दुधी भोपळ्याची भाजी नॉर्मली मुलांना वगैरे खायला आवडत नाही, पण याचा रायता खूप छान बनतो। ही रेसिपी नॉर्मली नॉर्थ साइडला बनवली जाते। चला तर मग आपण बघूया दुधी भोपळ्याचा रायता। दुधी रायत्यासाठी लागणारे साहित्य असे, हा मी एक दुधी घेतलाय। शक्यतो दुधी हा कोवळा घ्यायचा आहे रायत्यासाठी, आणि हा मी अर्धा घेणार आहे कापून। आणि हा 1 कप दही आहे, अर्धा टीस्पून जिरे आहे, 1 टीस्पून जीरा पावडर आहे, काळं मीठ आणि साधं मीठ चवीप्रमाणे, आणि ही 1 मिरची बारीक चिरून घेतलेली। आता मी दुधीची साल काढून घेतली आहे वरतून, आणि आता मी किसून घेणार आहे किसणीवरती। हा मीडियम साईजच्या किसणीवरती किसून घेणार आहे। आता माझं दुधी किसून रेडी आहे। ह्याला मी जिऱ्याची फोडणी टाकून घेणार आहे। मी गॅसवरती एक टोप ठेवलाय, त्याच्यामध्ये तेल टाकलंय, आणि आता मी जिरं टाकणार आहे। मी दुधीचा किस टाकते, थोडंसं परतून घेणार आहे, आणि थोडंसं मीठ टाकून घेणार आहे। थोडंसं अगदी थोडा वेळ मी परतून घेणार आहे, 2 ते 3 मिनिटं जवळजवळ। हा दुधीचा किस माझा परतून घेतलाय मी असा, आणि आता मी गार व्हायला साईडला ठेवणार आहे। तोपर्यंत आपण दह्याचं मिश्रण रेडी करून घेऊया। मी आता हा एक बाउल घेतलाय, त्याच्यामध्ये मी दही टाकून घेते। जीरा पावडर टाकते, मिरची, आपलं साधं मीठ आणि काळं मीठ। आता हे छान आपण फेटून घेणार आहे। हे दही मी असं छान फेटून घेतले। आता त्याच्यामध्ये मी हा दुधीचा किस ऍड करते, आणि ते पण असं छान मिक्स करून घेणार आहे। हा आपला दुधी भोपळ्याचा रायता रेडी आहे। आता मी बाउलमध्ये काढून दाखवणार आहे। हा आपला दुधीचा रायता रेडी झालाय। तो दिसायला पण खूप छान दिसतोय, आणि हा टेस्टसाठी पण खूप छान असतो। तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा। आवडली असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा। रेसिपी बघितल्याबद्दल थँक्स।